भारत माता की वंदे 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 भारत माता की भारत माता की। गोवा माइल्स यांच्यानी तिरंगा रॅली आयोजित केल्या। त्यांच्या तिरंगा रॅलीक माझ्या खूप खूप शुभेच्छा। स्वतःच्या पायार उभ्या रावपा खातीर गोवा माइल्सान वेगवेगळे ज्यो गोवा माइल्स टॅक्सी हाज्या वतीन जो तांच्यांनी गोंयांत वेवस्थीत दिसता करता ताका माझी शुभेच्छा। आज स्वातंत्र्य दिनाचा 78वा दिवस आपण आज मनवत आहोत आणि 78व्या दिवशी स्वातंत्र्य मनाचं, स्वातंत्र्य प्रमाणाचं, स्वातंत्र्य व्यवसायाचं, स्वातंत्र्य पर्यटनाचं आणि हा जो दिवस आपण आज बघतोय या दिवसासाठी अनेक थोर व्यक्तिमत्व खर्ची पडले, कामी आले, लढले, त्या सगळ्यांना गोवा माइल्सकडून कोटी कोटी नमन। आज त्यांच्यामुळे आपण आज या ठिकाणी 78वा दिवस आपण साजरा करू शकतोय। गोवा माइल्सने प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजींची हर घर तिरंगा जी त्यांचं अभियान आहे त्या अभियानासाठी आजचा दिवस हर घर रॅलीसाठी तिरंगा रॅलीसाठी आपण साजरा केलेला आहे। आणि आज या ठिकाणी 250हून अधिक गाडी एका शिस्तबद्ध पद्धतीने इथून मर्सेस सर्कलपर्यंत जाणार आहे। यासाठी मी आज तमाम गोयच्या टॅक्सी पात्राव चालक मालक या सगळ्यांना खूप खूप नमन आणि त्यांना शतशः त्यांचे आभार मानतो त्यांनी या रॅलीत सहभाग घेतला। तसेच मी समस्त गोयंकारांचे, मीडियाचे आणि गव्हर्नमेंटच्या इतर ऑफिशियल्स आणि ऍडमिनिस्ट्रेशनचे मी धन्यवाद प्रदान करतो। त्यांनी गोवा माइल्सला जो सपोर्ट दिला आहे त्यामुळे आम्ही आज जवळपास 6 वर्ष पूर्ण करून एक चांगल्या भक्कम पद्धतीने युनिटीने आणि एकात्मतेने या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी उभे आहोत।